Hello, welcome all to my YouTube channel. My name is Tejal and I am going to teach you the third year electrical engineering subject OT, that is optimization techniques. So let's start the video. Hello all, this is the fourth part of chapter number 3, that is linear programming. In the previous lecture, we have discussed about the duality in LPP, dual simplex method and decomposition principle. In the third part, we will discuss about the sensitivity and post-optimality analysis. So in this particular topic, we were completed changes in the right hand side constant bi. म्हणजे राइट हँड साइडचा कॉन्स्टंट bi मध्ये आपण चेंज करून त्याचा इफेक्ट ऑप्टिमल सोल्युशन वर काय पडतो तर हे आपण आधीच्या लेक्चर मध्ये बघितलं होतं. नाउ वी आर गोइंग टू लर्न चेंजेस इन द कॉस्ट कोएफिशिएंट Cj. तर कॉस्ट कोएफिशिएंट Cj मध्ये चेंज केला तर ऑप्टिमल सोल्युशन मध्ये काय इम्पॅक्ट पडणार आहे ते आता ह्या लेक्चर मध्ये आपण शिकू. सो दिस इज द सेकंड पार्ट, चेंजेस इन द कॉस्ट कोएफिशिएंट Cj. The problem here is to find the effect of change the cost coefficient from Cj to Cj plus delta Cj. जसं आपण bi मध्ये बघितलं होतं, म्हणजे राइट हँड साइडचं कॉन्स्टंट bi मध्ये बघितलं होतं की bi हा ओरिजिनल कॉन्स्टंट होता आणि आपण त्याला चेंज करून bi प्लस डेल्टा bi ने रिप्रेझेंट केलं होतं. सिमिलरली दिस इज फॉर कॉस्ट कोएफिशिएंट Cj. अगोदरचा जो कोएफिशिएंट असणार आहे तो Cj, म्हणजे ओरिजिनल कोएफिशिएंट हा Cj आहे आणि त्यानंतर आपण जर Cj मध्ये चेंज केला म्हणजे कॉस्ट कोएफिशिएंट मध्ये चेंज केला, देन वी गेट Cj प्लस डेल्टा Cj. तर याचा जो इफेक्ट आहे तो ऑप्टिमल सोल्युशन वर कशा पद्धतीने होतं ते आपल्याला आता इथे बघायचं आहे. द रिलेटिव्ह कॉस्ट कोएफिशिएंट करस्पॉन्डिंग टू द नॉन बेसिक व्हेरिएबल xm plus 1, xm plus 2 up to xn is given as. तर बघा, तर हे रिलेटिव्ह कॉस्ट कोएफिशिएंट नॉन बेसिक व्हेरिएबल्स कशाने डिनोट करतो आपल्याला माहिती आहे, x ने डिनोट करतो. सो नॉन बेसिक व्हेरिएबल्स आर डिनोटेड एज xm plus 1, xm plus 2 up to xn. हे आणि रिलेटिव्ह कॉस्ट कोएफिशिएंट एकमेकांशी करस्पॉन्स असतात आणि याचं जे इक्वेशन आहे ते इथे दिलेलं आहे. Cj bar is equals to Cj minus pi transpose Aj, which is equals to Cj minus summation of I is equals to 1 to m pi I Aij. तर बघा इथे दिलेलं आहे तुम्हाला पाय ट्रान्सपोज ला आपण कशाने रिप्रेझेंट केलेलं आहे तर समेशन ऑफ I व्हॅल्यूज फ्रॉम 1 to m pi I Aij. ठीक आहे, हियर j is equals to m plus 1, m plus 2 up to n. ठीक आहे, त्यानंतर where the simplex multiplier pi I are related to the cost coefficient of the basic variable by the relation. बघा हा जो सिम्प्लेक्स मल्टिप्लायर आहे, पाय म्हणजे काय, सिम्प्लेक्स मल्टिप्लायर असते तो. तर हे सिम्प्लेक्स मल्टिप्लायर बेसिक व्हेरिएबल्सला डिपेंडंट असतात. आता कसे डिपेंडंट असणार आहे तर ह्या इक्वेशन मधून तुम्हाला समजेल. पाय ट्रान्सपोज इज इक्वल्स टू Cb ट्रान्सपोज P इन्व्हर्स. सो P म्हणजे काय असतो तुमचा बेसिक असतो. सो हा बेसिक वर पाय डिपेंड आहे, त्याच पद्धतीने Cb काय असतो, कॉस्ट कोएफिशिएंट असतो. तर Cb वर पण डिपेंड आहे, म्हणजे pi is dependent upon Cb and B, that is basic. That is pi I is equals to summation of k is equals to 1 to m Ck beta Ki, where I is equals to 1, 2, 3 up to n. जसं आपण राइट हँड साइड bi कॉन्स्टंट चेंज केलेला होता त्यावेळेस पण बघितलं होतं की हा b आहे, ह्या b ला आपण कसं रिप्रेझेंट करतो आहे तर बीटा Ki ने रिप्रेझेंट करणार, म्हणजे बेसिसला आपण याच्याने रिप्रेझेंट केलेलं आहे. आणि हे जे इक्वेशन आलं ते आहे तुमचं पाय आयचं इक्वेशन. आता फ्रॉम दीज टू इक्वेशन्स वी ऑब्टेन Cj bar is equals to Cj minus summation of I varies from 1 to m Aij summation of k is equals to 1 to m Ck beta Ki, which is equals to Cj minus summation of k varies from 1 to m Ck summation of I is equals to 1 to m Aij beta Ki. तर यामध्ये बघा आता काय आहे, हे दोघे इक्वेशन सेम आहेत. डिफरन्स असा आहे की ब्रॅकेटच्या बाहेर Aij होता, इथे ब्रॅकेटच्या मध्ये Aij आहे, इथे ब्रॅकेटच्या आत Ck होता, इथे ब्रॅकेटच्या बाहेर Ck आहे. ठीक आहे, इतका डिफरन्स आहे. आणि त्याच पद्धतीने ही समेशनची साइन आहे, इथे I व्हेरीज फ्रॉम 1 to m होता, इथे k व्हेरीज फ्रॉम 1 to m. बिकॉज आता इथे बघा ही समेशन कोणासाठी आहे तर Aij साठी आहे. सिमिलरली Aij तुमच्या मध्ये आलेलं आहे त्यामुळे त्याचं समेशन त्याच्या जवळ असेल. त्याच्यानंतर हे समेशन कोणासाठी होतं k चं, तर k इज इक्वल्स टू 1 to m चं समेशन हे Ck साठी होतं. तर Ck इथे मध्ये आहे त्यामुळे इथे समेशनचं साइन मध्ये आहे. इतकंच आहे, फक्त समेशनचे साइन
आणि हे सीके आणि ए आय ची व्हॅल्यू इंटरचेंज झालेली आहे बस. बाकी इक्वेशन एकदम सिंपल आहे. Here I is equals to n plus 1, n plus 2 up to n. If the Cj are changed to Cj plus delta Cj, the original optimal solution remains optimal provided that the new variables of Cj bar or Cj bar dash satisfy the relation. आता Cj bar dash म्हणजे काय तर तुमचा जेव्हा आपण Cj प्लस डेल्टा Cj कन्सिडर करतो म्हणजे न्यू व्हेरिएबल जेव्हा कन्सिडर करतो त्यावेळेस Cj बार डॅश आणि Cj म्हणजे काय तर ओरिजिनल. जेव्हा आपण Cj हा कन्सिडर करत असतो त्यावेळेस तुमचा Cj बार असतो आणि याला जर डॅश केलं तर ते म्हणजे फॉर द न्यू व्हेरिएबल. सो Cj बार डॅश इज इक्वल टू Cj प्लस डेल्टा Cj मायनस summation of k varies from 1 to n ck plus delta ck summation of I varies from 1 to n aij theta ki which is greater than equal to 0. आता हे Cj बारचं इक्वेशन आपण कशा पद्धतीने लिहू शकतो Cj बार प्लस डेल्टा Cj minus summation of k varies from 1 to m delta ck summation of I varies from 1 to m aij beta ki which is greater than equal to 0. ओके तर इथे फक्त काय आहे तर Cj बार जो आहे तो Cj बार म्हणजे काय कॉस्ट कोएफिशियंट करस्पॉन्डिंग टू ओरिजिनल ऑप्टिमल सोल्युशन. ओरिजिनल ऑप्टिमल सोल्युशन असेल त्याचा कॉस्ट कोएफिशियंट आपण Cj बार ने रिप्रेझेंट करतो. ठीक आहे. Here j is equals to m plus 1 m plus 2 up to n. ठीक आहे. Where Cj bar indicate the value of relative cost coefficient corresponding to the original optimal solution. जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं Cj बार ची व्हॅल्यू काय असते. In particular if changes are made only in the cost coefficient of the non-basic variable म्हणजे जर नॉन बेसिक व्हेरिएबल मध्ये आपण चेंज केला कोएफिशियंटचा तर आपल्याला हे इक्वेशन रिड्यूस करून काय मिळेल तर Cj बार प्लस डेल्टा Cj which is greater than equal to 0 j is equal to m plus 1 m plus 2 up to n. तर त्यावेळेस आपल्याला हे इक्वेशन मिळेल. ठीक आहे. If this equation satisfies the changes made in Cj, delta Cj will not affect the optimal basis and the value of the basic variable. तर बघा हे जर इक्वेशन सॅटिस्फाय होत असेल तर ऑप्टिमल बेसिक वर आणि बेसिक व्हेरिएबल वर काहीच इफेक्ट पडणार नाही म्हणजे नो चेंज. ठीक आहे. द ओनली चेंज दॅट ऑकर इन द ऑप्टिमल व्हॅल्यू ऑफ द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन अकॉर्डिंग टू. तर बघा तुमच्या बेसिक वर काहीच परिणाम होणार नाही बेसिकच्या व्हेरिएबल्स वर पण काहीच परिणाम होणार नाही. फक्त परिणाम कशावर होणार आहे तर तुमचं ऑब्जेक्टिव्ह फंक्शन वर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे. सो हे जर चेंज केलं Cj वरून Cj प्लस डेल्टा Cj चेंज केलं तर तुम्हाला काय म्हणणार आहे तर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये चेंज मिळणार आहे. सो दिस चेंज दॅट इज डेल्टा f इज इक्वल टू समेशन ऑफ j इज इक्वल टू 1 to m xj delta Cj. So this is the value for the objective function and this change will be 0 if only the Cj of the non-basic variable are changed. Non-basic variable चा Cj हा जेव्हा चेंज होईल त्यावेळेस हा चेंज हा 0 राहणार आहे. ओके. सपोज दॅट इक्वेशन आता जे आपण आधीचं इक्वेशन बघितलं ते इक्वेशन आहे हे इज व्हायोलेटेड फॉर सम ऑफ द नॉन बेसिक व्हेरिएबल. बघा ते जर इक्वेशन काही नॉन बेसिक व्हेरिएबलला व्हायोलेट होत असेल म्हणजे सॅटिस्फाय करत नसेल तर त्यावेळेस then it is possible to improve the value of objective function by bringing any non-basic variable that violates equation 4.43 into the basic variable that it can be assigned a non-zero value. This can be done easily with the help of previous optimal table. Since some of the Cj bar dash are negative, we start the optimization procedure again by using the old optimum as the initial feasible solution. बघा हे जे इक्वेशन आहे ते नॉन बेसिक व्हेरिएबलला जर व्हायोलेट होत असेल ठीक आहे आणि जर आपल्याला ऑब्जेक्टिव्ह फंक्शन इम्प्रूव्ह करायचं असेल तर त्यावेळेस काय करणार जे नॉन बेसिक व्हेरिएबल आहे ज्याच्यामुळे हे जे व्हायोलेट होत आहे इक्वेशन तर त्या नॉन बेसिक व्हेरिएबलची व्हॅल्यू काय आपल्याला असाइन करावं लागेल तर नॉन झिरो असाइन करावं लागेल म्हणजे झिरो सोडून आपल्याला त्याची व्हॅल्यू असाइन करावी लागेल जेणेकरून आपलं जे ऑप्टिमल सोल्युशन आहे ते इम्प्रूव्ह होईल. हे आपल्याला प्रिव्हियस ऑप्टिमल सोल्युशनने फार इझी पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे. आता Cj बार डॅश ची व्हॅल्यू काही वेळा निगेटिव्ह असते तर त्यावेळेस आपल्याला ऑप्टिमायझेशनची प्रोसिजर पुन्हा स्टार्ट करावी लागेल आणि आता ही ऑप्टिमायझेशनची प्रोसिजर स्टार्ट केली
तर तुम्हाला काय करावं लागणार, इनिशियल फिजिबल सोल्युशन तिथे माहित असायला पाहिजे. तर इनिशियल फिजिबल सोल्युशन आपल्याला ओल्ड ऑप्टिमम घ्यावं लागणार. ओके, वी कंटिन्यू द इटरेटिव्ह प्रोसेस अंटिल द न्यू ऑप्टिमम इज फाउंड. आता हे जे ओल्ड ऑप्टिममने आपण स्टार्ट केलेली प्रोसिजर आहे तर त्याला इटरेटिव्ह मेथडने सॉल्व्ह करत जायचं, जेणेकरून आपल्याला न्यू ऑप्टिमम सोल्युशन हे फाउंड होईल. As in the case of changing the right hand side bi, the effectiveness of the procedure depend on the number of violation made in equation 4.43 by the new value Cj plus delta Cj. In some of the practical problems, it may become necessary to solve the optimization problem with the series of the objective function. आता असे काही प्रॉब्लेम्स आहे की त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्टिमायझेशनचा प्रॉब्लेम हे सिरीज ऑफ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये सॉल्व्ह करावा लागतो. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह फंक्शन एकापेक्षा जास्त असेल तर त्यावेळेस काय करायचं, दिस कॅन बी अकम्प्लिश विदाउट रिवर्किंग द एंटायर प्रॉब्लेम फॉर इच न्यू ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. तर ह्या वेळेस काय करावं लागतं की आपल्याला पूर्ण रिवर्किंग करण्याची गरज नसते. Assume that the optimum solution for first objective function is found by the regular procedure. Then consider the second objective function is obtained by changing the first one and evaluate equation 4.43. आता बघा, नंबर ऑफ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन्स आपण इथे वाढवलेले आहे. तर आपल्याला नंबर ऑफ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन वाढवल्यावर पूर्ण एंटायर प्रॉब्लेमला हे रिवर्क करण्याची गरज नसते. तर काही छोट्या छोट्या स्टेप्स आहेत त्या फक्त आपल्याला फॉलो करायच्या असतात. जर ऑप्टिमम सोल्युशन, जर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन एकच ऑब्जेक्टिव्ह फंक्शन असेल तर त्याच्यासाठी आपण एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, राईट. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर जर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन सेकंड ऍड होत असेल तर त्यावेळेस आपल्याला आपला जो फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे त्याला सेकंडने रिप्लेस करायचं आणि 4.43 चं जे इक्वेशन आहे त्याने इव्हॅल्युएट करायचं. If the resulting Cj bar dash is greater than equal to 0, the old optimum still remains as optimum and one can proceed to the next objective function in the same manner. तर बघा, जेव्हा Cj bar dash हा greater than equal to 0 असेल तर तो ओल्ड ऑप्टिमम असेल, तो रिमेन्स ऑप्टिमम, तो ऑप्टिममच राहणार आहे. आणि जर नवीन ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आपण ऍड करत असेल तर त्याच पद्धतीने प्रोसेस करायचं. On the other hand, if one or more of the resulting Cj bar dash is less than 0, we can adapt the procedure outlined above to continue the iteration process using the old optimum as the starting feasible solution. After the optimum is found, we switch the next objective function. आता Cj bar dash is less than 0 असेल तर काय करायचं, जी आपण आधी प्रोसिजर बघितली तीच फॉलो करायची. इटरेटिव्ह मेथड आपल्याला इथे फॉलो करायची आहे. त्यानंतर इटरेटिव्ह मेथड मध्ये काय करायचं, जे ओल्ड ऑप्टिमम सोल्युशन आहे तेच स्टार्टिंग फिजिकल सोल्युशन म्हणून आपण तिथे युज करायचा. आणि जेव्हा ऑप्टिमम फाउंड होतं त्यानंतर नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह फंक्शनला आपण प्रोसीड करायचं. सो अशा पद्धतीने तुम्हाला Cj प्लस डेल्टा Cj ह्या पॅरामीटरचा ऑप्टिमम सोल्युशन वर काय परिणाम होतो, काय चेंज होतो ते एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, नाउ द थर्ड वन इज addition of new variable. Suppose that the optimum solution of LP problem with n variables x1, x2, x3 up to xn has been found and we want to examine the effect of adding some more variables xn plus k where k is equals to 1, 2, 3 and go on the optimum solution. बघा, आता आपल्याला माहिती आहे की व्हेरिएबल्स कशाने डिनोट करतात, x1, x2, x3. नाउ ऍडिशन ऑफ व्हेरिएबल सांगितलं तर हा लास्टचा व्हेरिएबल कोणता आहे, xn आहे. तर याच्यामध्ये व्हेरिएबल्स ऍड करायचा. सो आपण ते कशाने डिनोट करणार, तर xn प्लस k, म्हणजे k अमाऊंट ऑफ व्हेरिएबल त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. ठीक आहे, आणि k ची व्हॅल्यू ही राहू शकते. आता या पॅरामीटरचा ऑप्टिमल सोल्युशन वर काय इफेक्ट पडतो ते आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. Let the constraint coefficient and the cost coefficient corresponding to the new variable xn plus k be denoted by ai n plus k, where I is equals to 1 to n and c and k respectively. तर बघा, constraint coefficient आपण ai ने डिनोट करतो, पण आपल्याला काय करायचं आहे, ऍडिशन ऑफ न्यू व्हेरिएबल सांगितलेलं आहे. तर न्यू व्हेरिएबल्स कोणता राहणार आहे, xn प्लस k राहणार आहे. त्यामुळे कन्स्ट्रेंटचा कोएफिशियंट आपण कशाने डिनोट करणार, ai n प्लस k. ठीक आहे, आणि आय काय असतो 1 to m ने व्हॅरी होणार आहे.
त्यानंतर कॉस्ट कोएफिशियंट कशाने डिनोट करतो आपण? CN ने डिनोट करतो. पण इथे काय दिलेलं आहे ते ऍडिशन ऑफ न्यू व्हेरिएबल कोणता राहणार आहे? xn प्लस k. त्यामुळे आपल्याला कॉस्ट कोएफिशियंट कसा मिळणार आहे? CN प्लस k. ठीक आहे, हे झाले तुमचे कन्स्ट्रेंट कोएफिशियंट आणि कॉस्ट कोएफिशियंट. कन्स्ट्रेंट कोएफिशियंट k असतो, cost coefficient C ने represent करते हैं. If the new variable are treated as the additional non-basic variable in the old optimum solution, the corresponding relative cost coefficient are given by. आता बघा, जर न्यू व्हेरिएबल्सला आपण ऍडिशनल नॉन बेसिक व्हेरिएबलने ट्रीट केलं तर तुमचा जो जुना ऑप्टिमल सोल्युशन आहे इट इज करस्पॉन्डिंग टू द कॉस्ट कोएफिशियंट. तर आता इथे बघू आपण CN प्लस k. हे कशासाठी आहे? n प्लस k दिसतोय ना तुम्हाला? n प्लस k म्हणजे काय? तुमचा ऍडिशन ऑफ न्यू व्हेरिएबल. सो त्याची कॉस्ट कोएफिशियंटची व्हॅल्यू आहे ही C बार n प्लस k विच इज इक्वल्स टू, आता ही म्हणजे नवीन साठी आहे, विच इज इक्वल्स टू CN प्लस k मायनस समेशन ऑफ I इज इक्वल्स टू 1 to n pi I AI n plus k, where pi 1, pi 2, pi 3 up to pi m are the simplex multiplier corresponding to the original optimal solution. जसं आधी सांगितलं होतं, पाय म्हणजे काय? सिम्प्लेक्स मल्टिप्लायर असतो. ठीक आहे, तो ओरिजिनल ऑप्टिमल रिमेन्स ऑप्टिमम फॉर द न्यू प्रॉब्लेम ऑल्सो प्रोव्हाइडेड दॅट CN प्लस k बार विच इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ k. जेव्हा CN प्लस k बार म्हणजे ही जी व्हॅल्यू ही ग्रेटर दॅन इक्वल टू 0 असेल सगळ्या k साठी, कोणतीही k ची व्हॅल्यू आपण टाकली म्हणजे k इज इक्वल टू 1 टाकला, 2 टाकला, 3 टाकला, कोणतीही k ची व्हॅल्यू टाकली आणि जर तुम्हाला C बार n प्लस k हा ग्रेटर दॅन इक्वल टू 0 दाखवत असेल तर तुमचं ओरिजिनल सोल्युशन कसं असणार आहे? ते ऑप्टिममच्या ऑप्टिममच राहणार आहे. ठीक आहे, नवीन प्रॉब्लेम असला तरीही ते ऑप्टिमम राहणार आहे. However, if one or more CN plus k bar is less than 0, it pays to bring some of the new variables into the basic provided that they can be assigned a non-zero value. जर तुमचा CN plus k बार ची व्हॅल्यू ही लेस दॅन असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे? नवीन जे व्हेरिएबल्स आहे ते बेसिक मध्ये ऍड करावं लागणार आहे आणि त्याची व्हॅल्यू ही नॉन झिरो असली पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर फॉर ब्रिंगिंग अ न्यू व्हेरिएबल इनटू बेसिस, म्हणजे नवीन व्हेरिएबल्स आपल्याला ब्रिंग करायचे असेल बेसिस मध्ये, देन we first have transformed the coefficient AI n plus k into AI n plus k par. तर त्यावेळेस आपल्याला जो कन्स्ट्रेंटचा कोएफिशियंट आहे AI n plus k याला आपण ट्रान्सफर करणार AI n plus k बार ने. ठीक आहे, so that the column of the new variables correspond to the canonical form of the old optimal basis. तर त्यामुळे काय होणार आहे? न्यू व्हेरिएबलचा जो कॉलम आहे तो करस्पॉन्ड कशाला होणार आहे? तर कॅनॉनिकल फॉर्म ऑफ ओल्ड ऑप्टिमल बेसिस वर. म्हणजे बघा, ओल्ड ऑप्टिमल बेसिस आणि न्यू व्हेरिएबल्स मध्ये काय कनेक्शन राहणार आहे? तर कॅनॉनिकल फॉर्म असणार आहे त्याचा. तर ते इक्वेशन दिलेलं आहे तुम्हाला an plus k par m into 1 which is equals to b inverse an plus k. तर b म्हणजे आपल्याला माहिती आहे बेसिक असतो, a म्हणजे आपल्याला माहिती आहे की कन्स्ट्रेंटचे कोएफिशियंट्स असतात. ठीक आहे, आता इथे आपण काय केलेलं आहे तर नवीन जे व्हेरिएबल्स आहे ते बेसिक मध्ये ऍड केलेले आहे, त्यामुळे इथे बारने रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. ठीक आहे, दॅट इज AI n plus k bar which is equals to summation of j values from 1 to m beta ij aj n plus k I is equals to 1 to m. तर हे जे इक्वेशन आहे हे आपण जर समेशन फॉर्म मध्ये लिहिलं तर ते अशा पद्धतीने लिहिलं जाईल. इथे बघा सेम आहे जसं आपण फर्स्ट BI आणि नंतर CJ मध्ये चेंजेस करून जे इक्वेशन फॉर्म केलं होतं त्यामध्ये B ची व्हॅल्यू जी टाकली होती तीच व्हॅल्यू आहे. बीटा B इन्व्हर्स म्हणजेच काय? बीटा IJ. ओके, ANK म्हणजेच काय? AJ n plus k. ओके, where B inverse is equals to matrix of beta IJ is the inverse of the old optimal basis. तर हे जे आहे ते old optimal basis चा inverse असतो. Okay, the rules for bringing a new variable into basis, finding a new basic feasible solution, testing this solution for optimality, and the subsequent procedure is same as the one outlined in the regular simplex method. तर ज्या वेळेस तुमचा CN plus k बार हा लेस दॅन 0 असेल
तर त्यावेळेस तुम्हाला नवीन व्हेरिएबल बेसिस मध्ये ऍड करावे लागणार आहे. जर नवीन व्हेरिएबल बेसिस मध्ये ऍड झाले तर नवीन बेसिस फिजिबल सोल्युशन हे फाइंड आउट करावं लागणार आहे. आता हे जे सोल्युशन आहे त्याला ऑप्टिमॅलिटीशी चेक करायचं आहे, आपल्याला टेस्ट करायचं आहे. आणि ही सगळी जी प्रोसिजर आहे ती आधी आपण शिकलेलं आहे. जेव्हा आपण सीजे बघितलं होतं तर सीजे मध्ये जसे चेंजेस झालेले आहेत त्याच पद्धतीने ही सगळी प्रोसिजर इथे पण करायची. ओके, तर हे झालं तुमचं ऍडिशन ऑफ द न्यू व्हेरिएबल्स. तर आपण आता प्रोसिजर बघून घेऊ. So the first point is introduce a new variable xn+1 to the original system with a constant coefficient. आता बघा xn+1 हा न्यू व्हेरिएबल आपण ऍड केलेला आहे. तर ai n+1 is equals to ai j0 plus delta ai j0. हे आपल्याला इक्वेशन फॉर्म होणार आहे. दिस इज अ कॉन्स्टंट इक्वेशन and the cost coefficient. This is constant equation. This is a cost coefficient. So cost coefficient cn+1 which is equals to cj0. That is original value. This is the original value. जिथे O आहे किंवा 0 आहे त्याला म्हणणार आपण ओरिजिनल व्हॅल्यू. ठीक आहे. Now the second procedure, second step is transform the coefficient ain+1 to ain+1 bar by using the inverse of the old optimal basis. B inverse is equals to matrix of beta ij as. तर आता काय करायचं, जे कोएफिशियंट जे कॉन्स्टंट कोएफिशियंट असणार आहे त्याला आपण बारने रिप्रेझेंट करणार आहोत आणि त्याच पद्धतीने हे काय असणार आहे तर ओल्ड ऑप्टिमल बेसिसचा इन्व्हर्स म्हणजे बी इन्व्हर्स. बी इन्व्हर्सचा व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे की मॅट्रिक्स मध्ये बीटा आयजे. सो ही इक्वेशन फॉर्म झालेलं आहे. ain+1 bar which is equals to summation of j is equals to 1 to n beta ij aj n+1 where I is equals to 1 to n. Okay, now the third step is replace the original cost coefficient cjo or xjo by a large positive number n but keep cn+1 equal to the old value cj0. आता काय करायचं तर ओरिजिनल कॉस्ट कोएफिशियंट जो असणार आहे त्याला आपण लार्ज पॉझिटिव्ह नंबर n ने रिप्लेस करणार आहोत आणि cn+1 हा मात्र cj0 याच्याने रिप्लेस करणार आहोत. ओके, नाउ द फोर्थ स्टेप इज कम्प्यूट द मॉडिफाइड कॉस्ट कोएफिशियंट युजिंग इक्वेशन 4.43. सीजे मध्ये तुम्हाला सांगितलं होतं हे इक्वेशन, त्या इक्वेशन मध्ये आपल्याला कम्प्लीट करायचं आहे. तर सीजे बार dash is equals to cj bar plus delta cj minus summation of k is equals to 1 to n delta ck summation of I is equals to 1 to n aij beta ki, where j is equals to n+1 n+2 up to n+1, where delta ck is equals to 0 for k is equals to 1 to 3 up to j0 minus 1 j0 plus 1 up to m and delta cjo is equals to n minus cjo. Now the fifth step is carry the regular iterative procedure of the simplex method with the new objective function and the argument matrix found in the 4.50 this equation and 4.51 that is this equation until the new optimum solution is found. तर नवीन ऑप्टिमम सोल्युशन फाइंड करण्यासाठी तुम्हाला ही सिम्प्लेक्स मेथडचा यूज करावा लागणार आहे. इटरेशन मेथड आपल्याला इथे यूज करायची आहे. तर इटरेटिव्ह मेथड यूज केल्यानंतर तुम्हाला नवीन ऑप्टिमम सोल्युशन हे फाइंड आउट होणार. ठीक आहे. सो हे झालं तुमचं जेव्हा आपण व्हेरिएबल्स हे ऍड करतो, मीन्स ऍडिशन ऑफ द न्यू व्हेरिएबल्स. Now the fifth one is addition of the constraints. Suppose that we have solved a LP problem with n constraint and obtain the optimum solution. आपण m कन्स्ट्रेंट ने एलपी प्रॉब्लेम हा सॉल्व्ह केलेला आहे आणि आपल्याला ऑप्टिमम सोल्युशन हे मिळालेलं आहे. कन्स्ट्रेंट्स म्हणजे काय, तर कन्स्ट्रेंट हे असतात तुमचे रेस्ट्रिक्शन्स किंवा लिमिटेशन. m number of constraints आपण इथे यूज केलेले आहे. We want to examine the effect of the adding of some inequality constraint on the original optimum solution. तर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचे कन्स्ट्रेंट जेणेकरून आपल्याला ऑप्टिमम सोल्युशन पर काय इफेक्ट पडतो ते आपल्याला माहित करायचं. तर यामध्ये काय करायचं, ऍडिशन ऑफ इनइक्वालिटी कन्स्ट्रेंट. इनइक्वालिटी म्हणजे लेस दॅन इक्वल टू किंवा ग्रेटर दॅन इक्वल टू चे जे कन्स्ट्रेंट आहे ते आपल्याला ऍड करणार आहोत. फॉर दिस वी इव्हॅल्युएट द न्यू कन्स्ट्रेंट बाय सबस्टिट्यूटिंग द ओल्ड ऑप्टिमम सोल्युशन अँड सी वेदर दे आर सॅटिस्फाइड. तर यासाठी आपल्याला जे नवीन कन्स्ट्रेंट असणार आहे त्या ओल्ड ऑप्टिमम सोल्युशनशी रिप्लेस करायचं आहे आणि ते इक्वेशन सॅटिस्फाय होतंय का ते बघायचं. इफ दे आर सॅटिस्फाइड, जर ते सॅटिस्फाय होत असेल, इट मीन्स दॅट इन्क्लुजन ऑफ द न्यू व्हेरिएबल इज द ओल्ड प्रॉब्लेम
would not have affected the old optimum solution. तर त्यावेळेस जे नवीन कन्स्ट्रेंट आपण फॉर्म केलेले आहे तर ते ऑप्टिमम सोल्युशन वर काहीच अफेक्ट करणार नाही अँड हेन्स ऑप्टिमम सोल्युशन रिमेन्स ऑप्टिमल फॉर द न्यू प्रॉब्लेम. आणि त्यावेळेस नवीन प्रॉब्लेम साठी सुद्धा ऑप्टिमम सोल्युशन हे ऑप्टिमलच राहणार आहे. ऑन द अदर हँड दुसऱ्या साइडला जर वन ऑर मोर न्यू कन्स्ट्रेंट आर नॉट सॅटिस्फाईड बाय द ओल्ड ऑप्टिमम सोल्युशन, जर नवीन जे कन्स्ट्रेंट आपण तयार केलेले आहे तर ते जर ओल्ड ऑप्टिमम सोल्युशनला सॅटिस्फाय नसतील करत, then we can solve the problem without reworking the entire problem by proceeding the following steps. तर त्यावेळेस आपल्याला रिवर्किंग करण्याची गरज नसते प्रॉब्लेमला, काही स्टेप फक्त आपल्याला फॉलो करावे लागतात. सो जेणेकरून आपल्याला ऑप्टिमम सोल्युशन हे फाइंड आउट होईल. तर पहिली स्टेप आहे द सिम्प्लेक्स टेबल करस्पॉन्ड टू द ओल्ड ऑप्टिमम सोल्युशन एक्सप्रेस ऑल द बेसिक व्हेरिएबल इन द टर्म ऑफ नॉन बेसिक वन. तर यावेळेस काय करायचं आहे तर सिम्प्लेक्स टेबल मध्ये ओल्ड ऑप्टिमम सोल्युशन जे असणार आहे त्याला आपल्याला एक्सप्रेस करायचं इन द टर्म्स ऑफ नॉन बेसिक व्हेरिएबल्स. ओके, with this information eliminate the basic variable from the new constraint. आता ह्या इन्फॉर्मेशनने जे बेसिक व्हेरिएबल आपण तिथे टाकलेले आहेत त्याला आपल्याला न्यू कन्स्ट्रेंटने रिप्लेस करायचे आहे. Now the second step is transform the constraint thus obtained by multiplying throughout by -1. आता हे जे कन्स्ट्रेंट आहे त्याला -1 ने मल्टिप्लाय करायचं आहे प्रत्येकाला. नाउ द थर्ड स्टेप इज ऍड द रिझल्टिंग कन्स्ट्रेंट टू द ओल्ड ऑप्टिमम टेबल अँड इंट्रोड्यूस वन आर्टिफिशियल व्हेरिएबल फॉर इच न्यू कन्स्ट्रेंट ऍडेड. तर आपण आता -1 ने मल्टिप्लाय केलेलं आहे, तर हे जे -1 ने मल्टिप्लाय केलं त्याला ओल्ड ऑप्टिमम टेबल मध्ये पुट करायचं आहे आणि त्याला प्रत्येकाला एक आर्टिफिशियल व्हेरिएबल्स ने ऍड करायचं आहे. ओके, thus the enlarged system of the equation will be canonical form since the old basic variable were eliminated from the new constraint in the step 1. तर बघा जे नवीन फॉर्म होणार आहे टेबल तर ते आहे कॅनॉनिकल फॉर्म ऑफ ओल्ड टेबल. ठीक आहे, जे आपल्याला फर्स्ट स्टेप मध्ये आपण बघितलं की ओल्ड ऑप्टिमम सोल्युशनला आपण रिप्लेस केलं बेसिक व्हेरिएबलने, त्यानंतर बेसिक व्हेरिएबलला न्यू कन्स्ट्रेंटने रिप्लेस केलं, त्याला -1 ने मल्टिप्लाय केलं. ओके, तर हा जो कॅनॉनिकल फॉर्म राहणार आहे तो ओल्डचा राहणार आहे. हेन्स अ न्यू बेसिस consisting of the old optimal basis plus the artificial variable in the new constraint equation will be readily available from the canonical form. Now the step number 4 is go through the phase 1 computation to eliminate the artificial variable. Artificial variables आपण इथे पुट केलेले आहे. फेज 1 च्या कम्प्युटेशन ने आपण आर्टिफिशियल व्हेरिएबल हा इलिमिनेट करू. त्यानंतर स्टेप नंबर 5 ला जाऊ, गो थ्रू फेज 2 कम्प्युटेशन टू फाइंड आउट द न्यू ऑप्टिमल सोल्युशन. आणि फेज 2 कॅल्क्युलेशन जर केले तर आपल्याला न्यू ऑप्टिमम सोल्युशन हे फाइंड आउट करता येईल. हे झालं तुमचं ऍडिशन ऑफ द कन्स्ट्रेंट्स. So in this way we covered changes in the cost coefficient Cg, changes in the coefficient of the constraint Aij, changes in the new variables and addition of the new variables and addition of the new constraints. In this way we completed sensitivity and cost optimality analysis. In the next lecture we are going to learn about transportation problem. Thank you for watching video. Stay safe, stay healthy. Thank you.